हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। तर मैत्रिणींनो, आपण मागच्या काही दिवसांपूर्वी स्टीलची भांडी कशी साफ करायची न घासता, न काही जास्त कष्ट घेता ते पाहिलं होतं। आणि मैत्रिणींनो, तुम्ही खूप छान प्रतिसाद त्या व्हिडिओला दिला। तर त्यात मला काही अशा कमेंट्सही आल्या की ॲल्युमिनियमची म्हणजे जी जर्मनची भांडी असतात आपली, ती कशी साफ करायची। तर तोच विषय घेऊन मी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे। तर यात खूप साधी सोपी पद्धत सांगितली। आपले जे ॲल्युमिनियमचे डब्बे असो, कुकर किंवा काही दुसरी भांडी असतील तर ती साफ कशी करायची। आता माझा हा डब्बा आहे, तर एवढा काही वापरला जात नाहीत। यावरती थोडे असे काही काळे डाग पण आहेत। खूप पूर्वीपासूनच ते राहिलेले आहेत, पण ते इझिली काही निघत नव्हते। आणि दुसरं एक कसं असतं की ही आपण जी भांडी वापरत नाही ती चिकट होतात, थोडंसं त्यावरती कधी पांढरा भाग होतो किंवा काळपटही पडतात। तर ही कशी साफ करायची हेच आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत। आणि आज तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। खूप साधी सोपी पद्धत आहे। घरात असलेले साहित्य आपण वापरणार आहे। एक चमचा आपल्याला इथं आपलं डिटर्जंट पावडर घ्यायचं आहे आणि एक चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तर तो घ्यायचा आहे, मग तो कुठल्याही कंपनीचा असो। आणि नंतर एक आपल्या घरात असलेली शॅम्पूचं जे पाऊच असतं कुठल्याही कंपनीचा असो तो घ्यायचा। आणि ह्याची आपल्याला एक सोल्युशन म्हणा किंवा एक पेस्ट बनवायची आहे। आता शॅम्पू असो किंवा तुमचे जे आपला अंघोळीचं साबण असो, तर याने पण आपली जी ॲल्युमिनियमची भांडी असतात ती खूप सुंदर चकाकतात। म्हणून जरी असाही तुम्हाला प्रयोग करायचा नसेल तर आपली जी रोजचा आपला अंघोळीचा साबण असेल तोही वापरला तुम्ही तरी चालेल। यात थोडंसं मी पाणी घातलं आहे, थोडीशी अशी पातळसर अशी पेस्ट केली आहे। आणि आपल्याला अगदी तारेची वगैरे घासणी घ्यायची नाही, जे स्क्रबर येतात ते घ्यायचे। आणि नंतर आपले हे डबे वगैरे घासून घ्यायचे आहेत। काय होतं, सोडा अजून डिटर्जंट पावडर, शॅम्पू याच्यातले जे केमिकल्सचे सगळ्या इफेक्टनी ही भांडी पटकन अशी चमकू लागतात। आता तुम्ही बघू शकता मी इथं घासते तर लगेच आहे ना इफेक्ट जाणवतो आपल्याला तो। आता पुसल्यावरती कळेल। हां, पण मैत्रिणींनो, मी तुम्हाला इथं एक सांगेल की जे खूप जुने असे खूप काळे डाग पडलेले असतात तर ते इझिली हे कशानेच निघत नाहीत। म्हणजे उगाच व्हिडिओत दाखवायचं आहे म्हणून मी सांगणार नाही की ते डाग निघतात। आता नॉर्मली तुमचं जे प्लेन भांडं असेल, फक्त वरनं पांढरं किंवा काळपट झालं असेल तर ते तुमचं इझिली निघू शकतं। आता हे कुकरचं भांडं, यावरती काही असे माझे खूप पॅक काळे डाग नाही आहेत की जे आतूनच पूर्णपणे आलेत। तर तुम्ही पाहू शकता आता अर्धं हे कुकरचं झाकण मी घासलं आहे आणि शेजारचा भाग तुम्ही पाहू शकता आणि इकडचा घासलेला पहा, तर किती ह्यात फरक जाणवते। म्हणजे अगदी चमकू लागतं आहे। काहीच इथं कष्टही आपण केले नाही किंवा काही दुसरंही खूप काही सोल्युशन वगैरे मार्केटमधनं विकत आणले असंही नाही। साध्या सोप्या ह्या पद्धतीने आपण असं साफ करू शकतो। म्हणजे तुमची जी ठेवणीतली असे ॲल्युमिनियमचे जर्मनची जी भांडी असतील, डबे असतील तर ते तुम्ही खूप इझिली आणि साफ करू शकता। आता हा माझा कुकर मी कधीच वापरत नाही, म्हणजे मी ॲल्युमिनियमची भांडी तशी डिस्कार्डच केलेली आहेत। फक्त 2 डब्बे आणि हा कुकरच एक राहिलेला आहे। परंतु मोठी साईज असल्यामुळं कधी खूप मोठ्या क्वांटिटीत काही बनवायचं असेल तरच वर्ष 2 वर्षातनं एखाद्या वेळेस वापरला जातो। तर आता तुम्ही पाहू शकता की यालाही मी हे सोल्युशन लावलं आहे आणि अगदी खूप साध्या सिंपल ह्यानी, काही जोर न लावता, काही तारेची घासणी न वापरता फक्त हे सोल्युशन आपल्याला स्क्रबरनी चोळून घ्यायचं आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता मी फक्त इथं थोडंसं पुसून दाखवते आणि अगदी आपलं जे भांडं असेल ते चमकू लागतं आहे। म्हणजे असं काही तुम्हाला इथं तारेची घासण वगैरे वापरावी लागणार नाहीत। तर ही अशी साधी सोपी पद्धत आहे। तुमचे भांडे जर खूप असे पक्के काळे डाग पडलेले असतील तर ते निघणार नाहीत, परंतु साधी ठेवणीतली भांडी असतील तर ते छान चमकू लागेल। तर बघा ट्राय करून। थँक्यू।